नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश चव्हाण रॉयल शेतकरी ॲग्रो या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण कांदा रोपाविषयी व्यवस्थापन विषयी माहिती घेणार आहोत. तर कांदा पिकाचं व्यवस्थापन करायचं म्हटलं तर त्याच्यात प्रमुख बाबी येतात. कांदा पिकासाठी कशी जमीन असावी, कांदा रोपाला लागणारे कीटकनाशक, बुरशीनाशक, कांदा पिकावर येणारे डिसीज किंवा फंगस या सर्व पिकाची A to Z आपण माहिती या यूट्यूब चॅनलवर घेणार आहोत. त्या पहिले आपण आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पहिला मुद्दा येतो शेतकरी मित्रांनो, कांदा रोपाला जमीन कशी असावी. तर कांद्या रोपाला जमीन ही योग्य पाण्याचा निचरा होणारी जमीन असावी, काळी जमीन नसावी. कारण की काळी जमिनीत पाणी साचण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळं बुरशी होण्याचा अटॅक जास्त असतो. त्यामुळं सहसा शेतकऱ्यांनी जमीन निवडताना योग्य पाण्याचा निचरा होणारी जमीन ही निवडावी, म्हणजे जेणेकरून पाण्याचा निचरा योग्य प्रमाणात होईल. समस्या म्हणजे शेतकऱ्यांना असते का रोप नेमकी कसे टाकावे, रोप गादी वाफ्यावर टाकावे का ओळीत टाकावे. तर माझं सजेशन म्हटलं तर रोप तुम्ही रेन पाईपवर टाकलेलं गादी वाफ्यावर कधीही योग्य राहील आणि उतारती जमीन बघावी, म्हणजे त्याच्यातून पाणी साचणार नाही आणि बुरशीचा अटॅक होणार नाही. तर माझ्या सजेशननुसार तुम्ही रेन पाईपवर जर करत असाल तर योग्य प्रकारे करत असाल. तिसरा सर्वात मुद्दा शेतकऱ्यांचा येतो का आपण बियाणे टाकताना कसे टाकावे. वा रेन पाईपवर करत असाल तर SSP म्हणून सिंगल सुपर फॉस्फेट एक पावडर फॉर्ममध्ये येते, बॅग येते. ती साधारण 50 kg 30 kgमध्ये बी अवेलेबल आहे. ती तुम्ही गादी वाफ्यावर टाकली आणि त्याच्यानंतर तुम्ही बियाण्याला मॅटॅलायझिंग, साप असे जे बुरशीनाशक आहेत ते चोळून तुम्ही बियाणे हे जमिनीत टाकू शकता, म्हणजे जेणेकरून जी खालून लागणारी बुरशी कमी प्रमाणात लागतं. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं एक म्हणणं असतं का रोप कसं टाकावं. तर साधारण खरीप हंगामात रोप हे पातळच टाकावं, कारण की जाड जर टाकलं त्यामध्ये बुरशीचा अटॅक होण्याची जास्त शक्यता असते. काडी जमत नाही दाट टाकल्यानंतर, त्यामुळं रोपाचं प्रमाण बरेचसं खराब होण्याचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांना माझी विनंती असेल का त्यांनीही रोप हे पातळच टाकलं गेलं पाहिजे. शेतकऱ्यांचा पाचवा मुद्दा म्हणजे कीटकनाशक, बुरशीनाशकांची योग्य फवारणी कोणत्या स्टेपला घेतली गेली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, साधारण रोप टाकल्यानंतर 10व्या दिवशी तुम्ही रेडोमिल, ॲडमायर, एखान टॉनिक असं मिक्स करून दाट फवारणी घेतली गेली पाहिजे. त्यामुळे काय होईल, जमिनीतली जी बुरशी आणि जे येणारी बुरशी असेल प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण एक मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बुरशीनाशक हे घेतली पाहिजे. त्या 10व्या दिवशी रेडोमिल, ॲडमायर आणि एक टॉनिक. त्याच्यानंतर 15व्या दिवशी तुम्ही ट्रायकोडर्मा व्हिरडी म्हणून एक बुरशी भेटते, जैविक बुरशी येते. ती चांगल्या प्रकारे जमिनीत बॅक्टेरिया काउंट करून चांगल्या प्रकारे जमिनीत ती मिक्सिंग करून आणि बुरशी खाण्याचं काम ही ट्रायकोडर्मा व्हिरडी करते. हे शेतकऱ्याला ठरलेलं एक वरदान आहे. साधारण सध्या शेतकरी रासायनिककडे जास्त वळल्यामुळं त्यामुळे या बुरशीकडं सहसा शेतकऱ्यांचं दुर्लक्ष होतं आणि साधारण ह्या टेम्परेचरमध्ये ट्रायकोडर्मा व्हिरडी ही योग्य प्रकारे काम करते. त्याच्यानंतर तुम्ही 21व्या दिवशी तणांचं व्यवस्थापन करू शकता. त्यामध्ये गोल टार्गा हे तुम्ही 21व्या दिवशी तणांचं योग्य नियंत्रण करण्यासाठी आपण वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, साधारण तुम्ही 30व्या दिवशी अँट्राकॉल आणि एलिएट 2 बुरशीनाशक भेटतात. त्याची एक सिस्टेमिक एक कॉन्टॅक्ट चांगले रिझल्ट आहे, तुम्ही योग्य वापरलेच गेले पाहिजे 30व्या दिवशी. त्याच्यानंतर साधारण 35 किंवा 40व्या दिवशी तुम्ही मॅटॅलायझिंग 35% आणि इमिडाक्लोरोपिल 17% ते तुम्ही एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक देऊ शकता, म्हणजे जेणेकरून डिसीज आणि फंगसचा अटॅक हा कंट्रोलमध्ये राहील. साधारण तुम्ही लागवड ही 45 ते 50 दिवसात रोपांची करतात. तर लागवड करण्या अगोदर साधारण एक साधं M45 किंवा साप बुरशीनाशकाची फवारणी घेऊन तुम्ही लागवड करू शकता, म्हणजे योग्य प्रकारे तुमचं रोपाचं व्यवस्थापन होईल.
शेतकरी मित्रांनो, हे सांगण्याचा उद्देश असाच का आपण साधारण ह्या कीटकनाशक बुरशीनाशक आपण फवारण्या टाळायचा प्रयत्न करतो. पण जर समजा रोप राहिलंच नाही तर आपण 5-5, 6-6, 7-7 हजाराच्या गोळी विकत घेतो. तर आपण हा खर्च प्रिव्हेंटिव्ह म्हणून जर करत गेलो तर योग्य रोप, योग्य व्यवस्थापन आणि योग्य सगळं नियोजन होईल. त्या पद्धतीने रोप येईल. तर शेतकरी मित्रांनो, मी A to Z माहिती